चला आता आपण चालू करू. काल आपण बघत होतो यंग्स मॉड्युलस. आपण या चॅप्टर मध्ये स्ट्रेस आणि स्ट्रेन पाहिले. 3 प्रकारचे स्ट्रेस आणि 3 प्रकारचे स्ट्रेन. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस म्हणजे केवळ टेन्साइल स्ट्रेस, नंतर व्हॉल्यूम स्ट्रेस आणि शेअरिंग स्ट्रेस. तसेच काय पाहिलं, स्ट्रेन 3 प्रकारचे, टेन्साइल स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेन आणि शेअरिंग स्ट्रेन. आता 3 प्रकारचे मॉड्युलस ऑफ इलास्टिक. त्याच्यानंतर आपण बघितलं होतं हुक्स लॉ. विद इन द इलास्टिक लिमिट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. Stress upon strain is equal to constant and that constant is called as a modulus of elasticity. हे 3 प्रकारचे कॉन्स्टंट आहेत मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचे. पहिला आहे यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलस, इट इज द मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी रिलेटेड टू चेंज इन लेंथ ऑफ एन ऑब्जेक्ट लाइक मेटल, वायर, रॉड, बीम एक्सेट्रा ड्यू टू एन अप्लाइड डिफॉर्मिंग फोर्स. म्हणजे लेंथच्या संदर्भात जर काही चेंजेस होत असतील, म्हणजे त्या ठिकाणी स्ट्रेस आणि स्ट्रेन असेल, तर त्या वेळेचं मॉड्युलस म्हणजे यंग्स मॉड्युलस. इट इज ऑल्सो कॉल्ड एज इलास्टिसिटी ऑफ लेंथ. इट इज नेम्ड आफ्टर ए ब्रिटिश फिजिसिस्ट थॉमस यंग. हे ब्रिटिश फिजिसिस्ट थॉमस यंगच्या नावावरून याला यंग्स मॉड्युलस असं नाव दिलेलं आहे. तर आता हे यंग्स मॉड्युलस करता आपण पाहिलं की आपण एक वायर घेतली, लेंथ ऑफ ईल, लॉंग काय घेतली, एक वायर घेतली तुम्ही. ही जी आहे त्या वायरची, मेटल वायरची लेंथ आहे कॅपिटल ईल. ही किती आहे, कॅपिटल ईल. कॅपिटल ईल इतकी लेंथ. हिची रेडियस आहे स्मॉल आर. कॅपिटल ईल स्मॉल आर. आणि ती वायर आपण एका वरती खिळ्याला, भिंतीला अडकवली आणि तिला खाली आपण वजन अडकवले, लोड. जे लोड काय, दॅट इज इक्वल टू mg. त्याचं वेट आहे mg, वेअर m इज मास अँड g इज एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. मग ती वायरला आपण काही लोड लावल्यामुळे ती ताणली जाईल, तिच्या लेंथ मध्ये इन्क्रीज होईल, लेंथ मध्ये इन्क्रीज होईल. मग ते लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस इज इक्वल टू फॉर्म्युला आहे फोर्स अपॉन एरिया, एफ अपॉन ए. किती फोर्स लावला आपण, mg इतका. किती फोर्स लावला, हा mg. आणि ते किती आहे, एरिया किती आहे, पाय आर स्क्वेअर. mg अपॉन पाय आर स्क्वेअर. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस. कन्सिडर अ मेटल वायर ऑफ लेंथ L having radius R suspended from a rigid support. A load mg is attached to free end of wire. Due to this deforming force applied at free end of wire in downward direction, in its equilibrium position, longitudinal stress is equal to applied force upon area. Applied force upon area. This F upon A. फोर्स आपण लावलेला आहे तो हा mg. फोर्स किती आहे, mg. फोर्स दॅट इज इक्वल टू mg. फोर्स इज इक्वल टू mg आणि एरिया इज इक्वल टू पाय आर स्क्वेअर. पाय इंटू आर, एरिया क्रॉस सेक्शन. या फोर्समुळे, याला इक्वेशन 1 म्हटलं आपण, या फोर्समुळे चेंज इन लेंथ ऑफ वायर झालंय. तिची ओरिजिनल लेंथ कॅपिटल ईल आहे, नंतरची लेंथ झाली L प्लस स्मॉल l, वेअर स्मॉल l इज अ न्यू लेंथ, वेअर स्मॉल l इज एक्सटेन्शन और इलॉंगेशन ऑफ वायर. वजन लावल्याने ती वायरची लेंथ वाढली. वजन लावल्याने वायरची लेंथ वाढली. म्हणजे लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन लेंथ अपॉन ओरिजिनल लेंथ, दॅट इज इक्वल टू स्मॉल l अपॉन l. यंग्स मॉड्युलस. So formula, Young's modulus is the ratio of longitudinal stress to longitudinal strain. Young's modulus is the ratio of longitudinal stress to longitudinal strain. Young's modulus means the longitudinal stress to longitudinal strain. Means y is equal to this longitudinal stress आहे किती आहे, longitudinal stress is किती आहे, this mg अपॉन पाय आर स्क्वेअर. लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस क्या है, mg अपॉन पाय आर स्क्वेअर. आणि लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन आहे दिस L अपॉन L. L अपॉन L. मग ती सॉल्व केलं हे पुढे नेक्स्ट स्टेपला काय आलं बघा. या ठिकाणी
दॅट इज इक्वल टू बघा अशी स्टेप येईल mg/πr² इंटू कॅपिटल एल अपॉन स्मॉल एल. हे एल अपॉन एल आहे. हा कॅपिटल एल वरती जाईल. मग नेक्स्ट स्टेपला mgl काय आलं mgl अपॉन πr². हे यंग्स मॉड्युलसचा आपल्याला फॉर्म्युला मिळाला. यंग्स मॉड्युलसचा फॉर्म्युला y इज इक्वल टू mgl अपॉन πr²l. काय हे चेंज हे एल अपॉन एल मिळालं. मग आपल्याला यंग्स मॉड्युलस इज इक्वल टू दिस mgl अपॉन πr². mgl नाही mg अपॉन mg अपॉन πr². हे लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस अपॉन दिस L change in length upon original length. That is equal to mg upon πr² into this L upon L. That is equal to mgl upon πr²l. mgl अपॉन πr. हा यंग्स मॉड्युलसचा आपल्याला मिळतोय अशा पद्धतीने. SI युनिट ऑफ यंग्स मॉड्युलस. यंग्स मॉड्युलसचं SI युनिट काय आहे? SI युनिट स्ट्रेसचं युनिटच हे स्ट्रेसचं युनिट हेच यंग्स मॉड्युलसचं युनिट झालं. स्ट्रेसचं युनिट हेच यंग्स मॉड्युलसचं युनिट आहे. स्ट्रेसचं युनिट हेच फक्त यंग्स मॉड्युलसचं युनिट आहे. मग स्ट्रेसचं युनिट काय आहे? न्यूटन पर मीटर स्क्वेअर. कारण स्ट्रेनला युनिट नाही. स्ट्रेन इज अ युनिटलेस क्वांटिटी. स्ट्रेन काय आहे? युनिटलेस क्वांटिटी. स्ट्रेनला युनिट नाही कारण काय? चेंज इन डायमेन्शन्स अपॉन ओरिजिनल डायमेन्शन दोन्ही एक प्रकारे एकाच गोष्टीचे रेशो आहे. SI युनिट ऑफ यंग्स मॉड्युलस इज न्यूटन पर मीटर स्क्वेअर. यंग्स मॉड्युलस मग त्याची डेफिनेशन काय आहे आपण पाहिली. यंग्स मॉड्युलस इज द रेशियो ऑफ लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस टू लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. यंग्स मॉड्युलस इज द रेशियो ऑफ longitudinal stress to longitudinal strain. Young's modulus is the ratio of longitudinal stress to longitudinal strain. Young's modulus indicates काय दाखवतं ते? The resistance of an elastic solid to elongation or compression. Young's modulus of material is useful for characterization of an object subjected to compression or tension. Young's modulus is property of solids only. हे महत्वाचं आहे. Young's modulus काय आहे? कशात आढळतं? फक्त it is a property of solids only. Young's modulus is the property of solids only. आता काही मेटलचे इथे यंग्स मॉड्युलस तुम्हाला एक टेबल दिलेला आहे. लीडचं यंग्स मॉड्युलस किती? 1.5 इंटू 10⁻10 पास्कल और न्यूटन पर मीटर स्क्वेअर. ग्लासचं 6 आहे, ॲल्युमिनियमचं 7 आहे, सिल्वरचं 7.6 इंटू 10⁻10, गोल्डचं 8.1, कॉपरचं 9.0, कॉपरचं 11.0, ब्रासचं 9 आणि स्टीलचं 21.0 इंटू 10⁻10 असं आहे. या पद्धतीने हे दिलेले. हे आता आपण पाहिलं स्ट्रेस आणि स्ट्रेन मधल्या पहिल्या प्रकारच्या रेशोचं, म्हणजे लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस आणि लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. आता त्याच्यापासून मिळतो आपल्याला यंग्स मॉड्युलस. पुढच्या प्रकारचा रेशो आहे मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेस अँड व्हॉल्यूम स्ट्रेन. व्हॉल्यूम स्ट्रेस अँड व्हॉल्यूम स्ट्रेन. बल्क मॉड्युलस त्याला काय म्हणायचं? बल्क मॉड्युलस के. बल्क मॉड्युलस के हे जे आहे हे बल्क मॉड्युलस.
बल्क BULK मॉड्युलस बल्क मॉड्युलस हे के लेटरने दाखवतात. यंग्स मॉड्युलस Y ने दाखवतात. बल्क मॉड्युलस के. आता बल्क मॉड्युलस इट इज मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी रिलेटेड टू कशाशी रिलेटेड आहे व्हॉल्यूम व्हॉल्यूम ऑब्जेक्ट ड्यू टू अप्लाइड फोर्स चेंज इन व्हॉल्यूम ऑफ ऑब्जेक्ट ड्यू टू डिफॉर्मिंग फोर्स. पहिलं जे होतं चेंज इन लेंथच्या स्वरूपात आता हे चेंज इन व्हॉल्यूमच्या स्वरूपात. हेन्स इट इज कॉल्ड एज इलॅस्टिसिटी ऑफ व्हॉल्यूम. याला इलॅस्टिसिटी ऑफ व्हॉल्यूम असं म्हटलं जातं. बल्क मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इज प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स लिक्विड्स अँड गॅसेस. मग ते यंग्स मॉड्युलस मध्ये आपण पाहिलं इट इज द प्रॉपर्टी ऑफ ओनली काय आहे यंग्स मॉड्युलस इज द प्रॉपर्टी ऑफ ओनली सॉलिड्स आणि बल्क मॉड्युलस इज अ प्रॉपर्टी ऑफ दिस सॉलिड्स लिक्विड्स अँड गॅसेस. तीन प्रकारचे. यंग्स मॉड्युलस इज द प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स लिक्विड्स अँड गॅसेस. हे तिन्ही प्रकारे मध्ये आढळतं. सॉलिड लिक्विड्स अँड गॅसेस व्हॉल्यूम तिन्हीचे. मग त्याच्याकरता आपण एक एक्सपेरिमेंट तुमच्या टेक्स्टबुक मध्ये सांगितलेलं बघा. इफ स्पियर मेड फ्रॉम रबर इज कम्प्लिटली इमर्स इन अ लिक्विड it will uniformly compress from all sides. Suppose this compressive force is F, let the change in pressure on sphere be dP and let the change in its volume dV. The original volume of sphere is V, then the volume stress is defined as. म्हणजे आपण एक काय घेतलं रबरी बॉल घेतला किंवा तो काही घेतला आपण त्याला वरतून प्रेशर लावला तर त्याचं व्हॉल्यूम आपलं कमी होईल. लावलेला प्रेशर डीपी इतका आहे आणि त्या ठिकाणी चेंज झालेलं व्हॉल्यूम किती डीफी इतका आहे आणि त्याचं ओरिजिनल व्हॉल्यूम आहे. तर व्हॉल्यूम स्ट्रेनची डेफिनेशन आहे चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम. जर आपण काय केलं त्याला प्रेशर किती लावलं डीपी इतका. मग आता व्हॉल्यूम स्ट्रेन इज इक्वल टू दिस चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम. मग या ठिकाणी डीव्ही अपॉन फी. पण इथे तुम्हाला एक निगेटिव्ह साईन दिसते. निगेटिव्ह साईन ही निगेटिव्ह साईन काय दाखवते तुमचं या ठिकाणी निगेटिव्ह साईन तुम्हाला दिसेल. ही निगेटिव्ह साईन काय दाखवते की त्या ठिकाणी चेंज कशात चेंज झालेला आहे व्हॉल्यूम मध्ये. पण ते काय झालं इन्क्रीज नाही झालं तर डिक्रीज झालं. डिक्रीज झाल्यामुळे तिथं निगेटिव्ह साईन मायनस डीव्ही अपॉन व्ही. निगेटिव्ह साईन इंडिकेट दॅट देर इज अ डिक्रीज इन व्हॉल्यूम. निगेटिव्ह साईन काय दाखवते निगेटिव्ह साईन इंडिकेट दॅट देर इज अ डिक्रीज इन व्हॉल्यूम. मग द मॅग्निट्यूड ऑफ व्हॉल्यूम स्ट्रेन इज डीव्ही अपॉन मॅग्निट्यूड घेताना आपण डीव्ही अपॉन व्हीच घ्यायचं मॅग्निट्यूड घेताना. मग बल्क मॉड्युलस इज डिफाइंड ॲज bulk modulus is defined as the ratio of volume stress to volume strain. Bulk modulus is defined as ratio of volume stress to volume strain. Bulk modulus is equal to volume stress upon volume strain. Bulk modulus is defined as the ratio of volume stress to volume strain. Formula volume stress upon strain, it is denoted by this K letter. It is denoted by this K. अशा कोणत्या अक्षराने दाखवतात K. व्हॉल्यूम स्ट्रेस आणि व्हॉल्यूम स्ट्रेन. मग आता आपलं व्हॉल्यूम स्ट्रेस आलं. व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजे काय चेंज इन प्रेशर. चेंज इन प्रेशर. व्हॉल्यूम स्ट्रेस म्हणजे टीपी चेंज इन प्रेशर आणि व्हॉल्यूम स्ट्रेन डीव्ही अपॉन व्ही. डीपी volume stress is equal to
डीपी म्हणजे चेंज इन फोर्स अपॉन एरिया. तुम्हाला एक जनरल डेफिनेशन माहिती आहे, प्रेशर इज इक्वल टू pressure is equal to force upon area. Pressure is equal to general definition आपण पाहू. Pressure is equal to force upon area. Force upon area. मग हा आपण डीपी घेतला आहे, फोर्स अप्लाइड फोर्स अपॉन दिस एरिया. अप्लाइड फोर्स अपॉन एरिया साठी डीपी. म्हणून या ठिकाणचं तुम्हाला हा व्हॉल्यूम स्ट्रेस, हा डीपी, व्हॉल्यूम स्ट्रेस काय घेतला, डीपी. मग डीपी अपॉन डीव्ही अपॉन व्ही, डीपी अपॉन डीव्ही अपॉन व्ही. मग या ठिकाणी आपलं हे जे इक्वेशन आलं, हे डीपी अपॉन डीव्ही इंटू व्ही हे आपण सॉल्व केलं अशा पद्धतीने. तर दिस म्हणजे व्ही इंटू डीपी अपॉन डीव्ही हे सॉल्व केलं. म्हणजे डीपी मीन्स डीपी अपॉन 1, डीव्ही अपॉन व्ही हे सॉल्व केलं तर काय येईल, दिस डीपी अपॉन 1 इंटू व्ही अपॉन डीव्ही सॉल्व केलं तर काय येईल, डीपी अपॉन 1 इंटू व्ही अपॉन डीव्ही म्हणजे व्ही इंटू डीपी अपॉन डीव्ही that is equal to K. That is equal to K. This is bulk modulus. That is equal to bulk modulus. हे आलं bulk modulus, dp upon dv upon v into dp upon dv. This is the SI unit. मग सर्व मॉड्युलसचं SI युनिट सेम आहे स्ट्रेसचं, कारण स्ट्रेनला युनिट नाही आणि त्याचं डायमेन्शन दिस आहे. Bulk modulus measure the resistance offered by gases, liquids, and or solids while an attempt made to change in their value. The reciprocal of bulk modulus of elasticity is called as compressibility. Yeah, reciprocal ला काय म्हणायचं, compressibility. Reciprocal of bulk modulus is compressibility. काही मेटलचं बल्क मॉड्युलस आपल्याला या टेबल मध्ये दिलेलं आहे. काही मेटलचं बल्क मॉड्युलस या ठिकाणी दिलेलं आहे. लीडचं बल्क मॉड्युलस 4.1 इंटू 10⁻10. नंतर ब्रासचं बल्क मॉड्युलस 6.0 इंटू 10⁻10 पास्कल. हे पीए लेटर जे दाखवतं ते प्रेशरचं युनिट आहे. पीए काय आहे, पास्कल, त्याला पास्कल म्हणतात. PASCAL. इट इज युनिट ऑफ प्रेशर. आणि प्रेशरचा फॉर्म्युला आपण पाहिला, प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया. म्हणजे त्याचं युनिट, फोर्सचं युनिट न्यूटन अपॉन एरियाचं युनिट मीटर पर सेकंड, मीटर स्क्वेअर. न्यूटन अपॉन मीटर स्क्वेअर दॅट इज इक्वल टू पास्कल, इज इक्वल टू दिस पास्कल. न्यूटन अपॉन मीटर स्क्वेअर हे पास्कल. इथं पीए दाखवलेलं आहे. मग या काही मेटलचं इथं तुम्हाला हे बल्क मॉड्युलस सांगितलेलं आहे. लीडचं, ब्रासचं, ग्लासचं. लीडचं 4.1 इंटू 10⁻10, ब्रास 6.0, ग्लास 6.0, ॲल्युमिनियम 7.5, सिल्वर 10, कॉपरचं 14 इंटू 10⁻10, स्टीलचं 16.0 इंटू 10⁻10, गोल्ड 18.0 इंटू 10⁻10. हे बल्क मॉड्युलस हे दिलेलं आहे. आता हे दुसऱ्या प्रकारचं मॉड्युलस झालं. आता तिसऱ्या प्रकारचं मॉड्युलस आहे. तिसऱ्या प्रकारचं मॉड्युलस मला आता आपण सांगितलं की 3 प्रकारचे स्ट्रेस आणि 3 प्रकारचे स्ट्रेन आहेत. 3 प्रकारचे स्ट्रेस आणि 3 प्रकारचे स्ट्रेन वरून 3 प्रकारचे आपल्याला मॉड्युलस, स्ट्रेस अपॉन स्ट्रेन म्हणजे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी, त्यावरून 3 प्रकारचे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी मिळतात. पहिलं लेंथचा जे आहे टेन्साइल किंवा लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस अपॉन लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन वरून यंग्स मॉड्युलस Y मिळालं. दुसरं आहे व्हॉल्यूम स्ट्रेस अपॉन व्हॉल्यूम स्ट्रेन वरून आपल्याला
बल्क मॉड्युलस मिळालं. आणि तिसरा आहे मॉड्युलस ऑफ रिजिडिटी, म्हणजे शेअरिंग स्ट्रेस अपॉन शेअरिंग स्ट्रेन. द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी त्याला हे एन, म्हणजे त्याला इटा म्हणतात. एन जे लेटर इटा त्या अक्षराने दाखवलं जातं. चेंज मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी रिलेटेड टू चेंज इन शेप ऑफ एन ऑब्जेक्ट इज कॉल्ड एज रिजिडियस मॉड्युलस. शेपच्या संदर्भात पहिलं लेंथच्या संदर्भातलं, नंतर व्हॉल्यूमच्या संदर्भातलं, आता शेपच्या. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी रिलेटेड टू चेंज इन शेप इज कॉल्ड एज rigidity modulus of rigidity. It is the property of solids only. ही काय फक्त सॉलिड ची प्रॉपर्टी आहे. इट इज अ प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स ओनली. म्हणजे कोणत्या कारण फक्त सॉलिडलाच डेफिनाइट शेप आहे. इट इज अ प्रॉपर्टी ऑफ सॉलिड ओनली दे हॅव अ स्पेसिफिक शेप. त्यांनाच डेफिनाइट शेप असतो सॉलिड. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. आता आपण एक त्यांचं एक्सप्लेनेशन बघू. आता इथे एक डायग्राम दाखवलेली बघा तुम्हाला. हा ब्लॉक दाखवलेला आहे. हा पूर्ण काय आहे, ब्लॉक आहे. हा पूर्ण एक ब्लॉक आहे. हा पूर्ण ब्लॉक आहे. असा पूर्ण सगळं क्युबिकल शेपचा, म्हणजे त्याची लेंथ हे दिलेली आहे. हा जो ब्लॉक दिसतो पूर्ण. मग आता आपण काय केलं, हा ब्लॉक कन्सिडर करतो आपण. हा ब्लॉक कन्सिडर करतो. त्या ठिकाणी त्या ब्लॉक मध्ये काय म्हटलं, ब्लॉक इज शोन मेड अप ऑफ युनिफॉर्म आयसोट्रॉपिक मटेरियल. इट हॅज युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरिया ए अँड हाईट एल. त्याच्या एका साइडचा, कोणत्याही एका साइडचा, ह्या टॉपच्या साइडचा क्रॉस सेक्शनल एरिया, वरचा एरिया ए दाखवलाय. हा एरिया ए आहे. इट इज क्रॉस सेक्शनल एरिया ए. हा काय दाखवला, हा एरिया क्रॉस सेक्शनल ए. हा एरिया आहे क्रॉस सेक्शनल एरिया. हा एरिया आहे. नंतर एका बाजूची लेंथ, प्रत्येक या ठिकाणी दाखवलेली लेंथ एल. लेंथ किती आहे, एल. या ब्लॉकच्या लेंथ दाखवलेली ही एल. आता ब्लॉकला आपण इथं खालच्या बाजूने फोर्स लावला बघा, या डायरेक्शननी, आणि वरच्या बाजूने फोर्स लावला. दोन फोर्स अपोजिट डायरेक्शननी, ते फॉर्म एक कपल. फोर्सची जोडी, कपल म्हणजे काय, जोडी. आणि मग दे फॉर्म ए कपल. दोन अपोजिट डायरेक्शननी फोर्स लावलेले बघा. ए क्रॉस सेक्शन ऑफ ब्लॉक इज defined as any plane parallel to top and the bottom surface and cuts the block. Two forces of magnitude, two forces of magnitude F are applied along top and bottom are as shown in figure. दोन फोर्सेस आपण त्या ठिकाणी लावलेले, दोन फोर्सेस आपण त्या ठिकाणी लावलेले. एक वरच्या बाजूचा आणि बॉटम साइडचा. दे कॉन्स्टिट्यूट ए कपल. ते काय तयार करतात, कपल. फोर्सचा कपल आहे ते. द अप्पर सरफेस इज डिस्प्लेस्ड रिलेटिव्ह टू लोअर सरफेस बाय स्मॉल डिस्टन्स डेल्टा एल अँड करस्पॉन्डिंग अँगल चेंज बाय स्मॉल अमाऊंट थीटा इज इक्वल टू डेल्टा एल अपॉन एल. या ठिकाणी बघा काय केलं. आता हे तुम्हाला डॉटेड लाईन दिसत असतील. वरचा हा फोर्स आणि बॉटमचा फोर्स, दोनच्या मध्ये या ठिकाणी ह्या ओरिजिनल पोझिशन पासून हे एवढं अंतर तो पुढे सरकला. ओरिजिनल पोझिशन
या ठिकाणी हे अंतर जे तुम्हाला आता ब्ल्यू कलरने दाखवलं तेवढं अंतर वरच्या फोर्सने तिरकं झालं. तुम्हाला डॉटेड लाईनने तिरकं दाखवलं आणि ते डिस्टन्स किती आहे दॅट इज इक्वल टू दिस डेल्टा एल. दॅट डिस्टन्स इज इक्वल टू डेल्टा एल. म्हणजे ह्या एवढं अंतर हे दाखवलंय ते पुढे सरकलं गेलं. हे अंतर पुढे सरकलं फक्त वरचा टॉप सरफेसच. टॉप सरफेस पुढे सरकला गेला. टॉप मग ते डिस्टन्स कितीने दाखवलं डेल्टा एल. म्हणजे चेंज इन डायमेन्शन झालं डेल्टा एल. ओरिजिनल डायमेन्शन दिस इज एल. ओरिजिनल एल डेल्टा एल अपॉन एल. म्हणजे थीटा इज इक्वल टू डेल्टा एल अपॉन एल. इथं थीटा चेंज इन डायमेन्शन पर टू ओरिजिनल डायमेन्शन. मग ते काय आहेत अपोजिट साइड अपॉन ऍडजसंट साइड. tan theta is equal to, as theta is very small, tan theta is approximately equal to theta. म्हणून this theta is equal to delta L upon L. हे आपण वर अशी डायग्राम दाखवलेली आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणायचे पत्र्याचा चौकोनी डबा आहे, वरच्या बाजूने आपण फोर्स लावला तर तिरका होईल. त्या ठिकाणचे अशी कंडिशन आहे. आणि तो किती अँगलने तिरका झाला तर ती अँगल ते आहे या ठिकाणी ते अँगल दाखवलेला आहे थीटा. हा अँगल किती आहे थीटा अँगलने तो खाली तिरका झाला. म्हणजे दॅट टॅन थीटा इज इक्वल टू अपोजिट साइड अपॉन ऍडजसंट साइड. अपोजिट म्हणजे डेल्टा, थीटाच्या अपोजिट साइड डेल्टा एल. त्याची ऍडजसंट साइड आहे दिस एल एल आणि हे डेल्टा एल थीटाच्या अपोजिट साइड. मग या ठिकाणी हे आपण असं कन्सिडर केलं बल्क मॉड्यूलस. The couple is applied by pushing top and bottom surface. Similar couple would be applied if bottom is block is fixed and only top is pushed. The force F and minus F are parallel. हे दोन्ही फोर्स जे आहेत अपोजिट फोर्सेस ते काय इक्वल अँड अपोजिट. This is different than tensile stress while the force is normal to cross section. As a result, the way in which forces are applied, the block is subject to shearing stress. Shearing stress. The shear stress is equal to F upon A, force upon area. The SI unit of this shearing stress is equal to Newton per meter square or Pascal. The block is distorted as a result of the shear stress. The top and bottom surface are relatively displaced by small distance delta L. The corner angle changes by small amount theta, which is called shearing strain and is expressed in radian. Radian unit मध्ये दाखवलं. Shearing strain theta is equal to delta L upon L. Shearing strain theta is equal to delta L for small delta L. Shearing stress, shearing modulus or modulus of rigidity चा फॉर्म्युला आपल्याला modulus of rigidity. Modulus of rigidity चा फॉर्म्युला काय आला बघा modulus of rigidity. It is defined as a ratio of shearing stress to shearing strain or shear stress to shear strain. Shear stress to shear strain. Modulus of elasticity, this eta is equal to shear stress upon shear strain. Shear stress आलेला आहे F upon A. Shear strain theta that is equal to F upon A theta. F upon A theta. म्हणजे बघा modulus of rigidity. Modulus of eta is equal to shear stress upon shear strain. Shearing stress it is equal to F upon A and strain theta. F upon A into 1 upon theta. F upon A
this eta, this eta is equal to f upon a theta. This is f upon a theta. हे या ठिकाणी आपल्याला मॉड्युलस ऑफ रिजिडिटी अशी मिळते, मॉड्युलस ऑफ एफ अपॉन. या पद्धतीने आपल्याला सर्व हे तिन्ही प्रकारचे. मग काही मटेरियलचे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी, मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी म्हणजे रिजिडिटी दिलेले आहे, रिजिडिटी मॉड्युलस. मग आता इथे लीडचं सांगितलेलं आहे, लीडचं मॉड्युलस ऑफ रिजिडिटी 0.6 इंटू 10⁻10, ॲल्युमिनियमचं 2.5 इंटू 10⁻10, ग्लासचं 2.5 इंटू 10⁻10 न्यूटन पर, गोल्डचं 2.9 इंटू 10⁻10, ब्रासचं 3.5 इंटू 10⁻10, कॉपरचं 4.4 इंटू 10⁻10 आणि स्टीलचं 8.3 इंटू 10⁻10 असं आलेलं आहे. या पद्धतीने हे सगळे तिन्ही मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. Rigidity modulus indicates the resistance offered by solid to change in its shape. Rigidity modulus काय दाखवतं? Resistance offered by solid to change in its shape. हे तिन्ही प्रकारचे मॉड्युलस आहेत. आता आपण पुन्हा एकदा ओव्हरलॅप करून घेऊ. यंग्स मॉड्युलस म्हणजे काय, नंतर या ठिकाणचं बल्क मॉड्युलस म्हणजे काय आणि मॉड्युलस ऑफ रिजिडिटी म्हणजे काय, आपण तिन्ही एकदा पुन्हा एकदा फास्ट मध्ये पाहू, रिव्हिजन तुमची. यंग्स मॉड्युलस म्हणजे कशाचं रेशो? इट इज द रेशो ऑफ लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस टू लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. इट इज द रेशो ऑफ लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस टू लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन. इट इज रिलेटेड टू लेंथ. हे लेंथच्या स्वरूपात, लेंथच्या संदर्भात आहे. तर त्याच्याकरता आपण काय केलं, एक वायर घेतली एल लेंथची, ती आपण भिंतीला किंवा कशाला अडकवली, खालून लोड लावला, वजन अडकवलं. मग ते वजन म्हणजे किती आहे? कॅपिटल एम इंटू जी, वेअर एम इज अ मास अँड जी इज ऍक्सिलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. त्या वजनामुळे काय झालं की लेंथ वायरची इन्क्रीज झाली, ताणली गेली. ती किती ताणली गेली, तर तिची ओरिजिनल कॅपिटल लेंथ एल असेल तर तिची लेंथ झाली एल प्लस एल. तिची किती लेंथ झाली? एल प्लस एल. आणि कितीने इन्क्रीज झाली ती? स्मॉल एल. मग या चेंज इन लेंथ आपण ओरिजिनल लेंथ म्हणजे एल अपॉन एल, स्मॉल एल अपॉन कॅपिटल एल. तसं लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस म्हणजे अप्लाइड फोर्स अपॉन एरिया, एफ अपॉन ए. एफ अपॉन ए इज इक्वल टू दिस mg अपॉन पाय आर स्क्वेअर. मग लॉन्जिट्युडिनल स्ट्रेस आलं mg अपॉन पाय आर स्क्वेअर, लॉन्जिट्युडिनल स्ट्रेन आलं एल अपॉन एल. दोघांचा रेशो घेतला आपण mg अपॉन पाय आर स्क्वेअर अपॉन एल अपॉन एल, mg अपॉन पाय आर स्क्वेअर इंटू एल अपॉन एल, that is equal to mgl upon pi r square small l. ऐसा unit of Young's modulus is Newton per meter square. Young's modulus indicates resistance of an elastic solid to elongation. Young's modulus, it is a property of solids only. हे solid मध्येच आढळतं. मग पुढच्या प्रकारचं मॉड्युलस आपण पाहिलं बल्क मॉड्युलस. बल्क मॉड्युलस इट इज रिलेटेड टू चेंज इन व्हॉल्यूम, व्हॉल्यूमच्या संदर्भातला आहे. बल्क मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इज प्रॉपर्टी ऑफ सॉलिड्स अँड लिक्विड्स अँड गॅसेस. तिन्ही ठिकाणी व्हॉल्यूम चेंज होऊ शकतं, म्हणजे हे तिन्ही ठिकाणी आहे. मग या ठिकाणी आपण काय केलं, इट इज अ रेशो ऑफ व्हॉल्यूम स्ट्रेन टू व्हॉल्यूम स्ट्रेस टू व्हॉल्यूम स्ट्रेन, व्हॉल्यूम स्ट्रेस टू व्हॉल्यूम स्ट्रेन. या ठिकाणचं व्हॉल्यूम स्ट्रेस, व्हॉल्यूम स्ट्रेस हे काय आहे? चेंज इन प्रेशर दॅट इज इक्वल टू डीपी. आणि त्या प्रेशर मुळे किती चेंज झालं व्हॉल्यूम मध्ये? डीव्ही. मग ओरिजिनल व्हॉल्यूम फी आहे. व्हॉल्यूम स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन व्हॉल्यूम अपॉन ओरिजिनल व्हॉल्यूम डी.